आजची आपली रेसिपी आहे थोडीशी वेगळी आहे. त्याचं नाव आहे बोंबील चिली. तर चला सुरुवात करूया. बोंबील चिली करायचं आहे तर सुरुवातीला आपल्याला एक बॅटर बनवायला लागणार आहे. त्यासाठी आपण घेऊया 2 ते 3 टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर. त्यानंतर आपण इथे घेतोय मैदा 4 टेबलस्पून, थोडंसं मीठ चवीप्रमाणे. त्यानंतर आपण घेतोय काळी मिरी पावडर अर्धा टीस्पून. आपण इथे सीझनिंग क्यूब्स घेतोय, तो घालूया आपण. चुरा करून घेतलेला आहे मी. त्यानंतर चिली सॉस 1 टेबलस्पून. यात थोडंसं पाणी घालूया आपण आणि आता हे छानपैकी मिक्स करून घेऊया. यात थोडंसं पाणी ॲड करूया. आता आपण ह्याची कन्सिस्टन्सी बघायची आहे की अगदी पातळ पण नाही आहे आणि जाड पण नाही आहे. म्हणजे आपण बटाटे वड्याला करतो त्याच्यापेक्षा थोडीशी जाड घेतलेली आहे. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, आधी तेल तापवून घ्यायचं आहे आणि मग आपल्याला बोंबील ह्याच्यामध्ये डीप करून आपल्याला ते फ्राय करायचे आहेत, शॅलो फ्राय करायचे आहेत. तर आपण काय करूया, आता एक पॅन घेऊया आणि तो गरम करायला ठेवूया. मी इथे एका बोंबलाचे 2 तुकडे केलेले आहेत, ह्याच्यात डीप करायचे. आता आपण हे काढून घेऊया. दोन्हीकडनं झालेले आहेत 4. आणि अशा प्रकारे बाकीचे पण बोंबील आहेत ते मी शॅलो फ्राय करून घेते. हे झालंय, आता आपण काढून घेऊया. मी ऑलरेडी पॅन गरम करायला ठेवलेलं आहे. आपले बोंबील जे आहेत ते फ्राय करून झालेले आहेत. आता आपण चिली बनवायला घेऊया. त्यासाठी आपण घेतोय 2 टेबलस्पून तेल. तेल तापलेलं आहे, त्यावर घालूया आपण आलं लसूण बारीक चिरलेलं. त्यानंतर हिरवी मिरची घ्यायची. 4 हिरव्या मिरच्या घेतल्यात, अशा उभ्या उभ्या चिरून, आणि जास्त तिखट पण नाही घेतलेत. त्याच्यानंतर आपण इथे घेऊया पातीचा कांदा. त्यानंतर आपण घेऊया काळी मिरी पावडर अर्धा टीस्पून. अशी थोडीशी चटपटा झाली पाहिजे, एकदम माइल्ड नाही करायची. आधी मी इन्ग्रेडियंट्स टाकते आणि नंतर मी तुम्हाला सांगते की ही रेसिपी मला कशी सुचली. त्याच्यानंतर सीझनिंग क्यूब्स अर्धा. आपण जेव्हा सीझनिंग क्यूब्स घालतो तेव्हा लक्षात ठेवायचं की मीठ थोडंसं कमी घालायचं. त्यानंतर सोया सॉस 1 टेबलस्पून, चिली सॉस 1 टेबलस्पून, मीठ चवीप्रमाणे. कारण आपण बोंबील फ्राय केले त्याच्यामध्ये पण त्या बॅटरमध्ये मीठ होतं ऑलरेडी, म्हणून थोडंसं कमी घातलंय. त्यानंतर आपण घेऊया याच्यामध्ये सिमला मिरची. मी 2 घेतलेत, लांब्या लांब्या चिरून घेतलेल्या आहेत. आणि थोडासा पातीचा कांदा आता आणि थोडासा नंतर. आता गॅस मोठा करायचा आहे आणि आपण ह्याला सॉटे करायचं आहे. आमच्याकडे माझ्या दोन्ही मुलांना ही रेसिपी खूप आवडते आणि मी एकदा दोनदा त्यांना ऑर्डर करताना बघितलं आणि म्हटलं जरा बघू दे रे काय ते तुमची बोंबील चिली आहे ती. आणि मग मी बघितली आणि त्यावरून मी स्वतः ही रेसिपी केलेली आहे. त्यामुळे तुम्ही म्हणाल की ताई ही तुम्ही वेगळी दाखवली, तर ही मी माझ्या स्टाईलनी बोंबील चिली केलेली आहे. तुम्हीही करून बघायची आणि मला सांगायची बरोबर आहे की नाही. आता छानपैकी परतून घ्यायचे. आता मी गॅस कमी केलेला आहे आणि आता आपण हे बोंबील जे फ्राय करून घेतलेले ते आपण त्यात घालूया. एकदम सगळे घालायचे नाहीत, नाहीतर काय होतं तो सुरा होतो. बस त्याला असं सगळं व्यवस्थित लागलं गेलं पाहिजे, म्हणजे ती टेस्ट येते मग. आणि ह्यावर आपण घालूया थोडासा पातीचा कांदा. बस आपली रेसिपी तयार आहे. आता ही रेसिपी ना सारखी परतायची नाही आहे, कारण सारखी परतली तर ते बोंबील तुटणार आहे. म्हणजे अगदी तुम्ही जेवायला बसणार त्याच्या अगोदर ही करायची, कारण जास्त कोट केल्यावर त्याला ते कॉर्नफ्लॉवर चांगलंही लागत नाही. त्यामुळे ही अशीच ओके आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि प्लेटिंग करून घेऊया. गरमागरम बोंबील चिली तयार आहे. माझ्या घरी माझ्या मुलांना ही रेसिपी आवडलेली आहे, माझ्या स्टाईलची. तर तुम्हीही करायची आहे, मलाही कळवायचं आहे. आणि हे सगळं शक्य असतं कुठे, रुचकर मेजवानीवर. त्यामुळे पाहत राहायचं आहे रुचकर मेजवानी.